औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं जिल्हास्तरीय सिंधू सरस प्रदर्शन कुडाळ हायस्कूलच्या पटांगणावर दिनांक 21 ते 25 मार्च या कालावधीत होणार आहे. या प्रदर्शनात 75 स्टॉल असून जिल्ह्यातील बचत गटांनी व जनतेनं मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत यांनी केलं आहे. जिल्हास्तरीय सिंधू सरस व मिनी सरस 2026 आपला कार्यक्रम आहे. मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व बचत गटांना आवाहन करतो, विनंती करतो की आपल्या कार्यक्रमात आपण सहभागी व्हावं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेना, ग्रामस्थांना सगळ्यांनाच विनंती करतो, लोकप्रतिनिधींना पण विनंती करतो. ग्रामपंचायत असेल, उपसरपंच, सरपंच, सदस्य आणि सर्व लोकप्रतिनिधींना, व पंचायत समितीचे, जिल्हा परिषद सर्वच, की त्यांनी पण सहभाग आपण घ्यावा आणि त्या कार्यक्रमात सहभागी होऊन शोभा वाढवावी आणि जेणेकरून तो कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे. आणि ह्या कार्यक्रमाची बचत गटांनी जास्तीत जास्त फायदा, ज्याच्या आपल्या उन्नती कशी होईल, आपली आर्थिक उलाढाल तिथं वाढेल, आर्थिक त्यांची जास्त प्रगती होईल आणि जेणेकरून त्या कार्यक्रमामुळे इतर ज्या काही नवीन नवीन योजना हे असतील ते ह्याच्यात पुढच्या हा यशस्वी झाल्यानंतर काय त्याच्यात कमतर असेल तर पुढच्या वर्षी त्याच्यात अनेक कल्पकतेने जास्त मोठा कार्यक्रम आपण करू शकतो. आणि पदभार स्वीकारल्यानंतर पहिलाच कार्यक्रम आहे आणि तो पहिला चांगला यशस्वी व्हावा अशी आमच्या प्रशासनाने आमच्याकडनं दोघांनी तुम्हाला विनंती आहे, तर तुम्ही पूर्ण सहकार्य करावं.